स्वाध्याय इयत्ता 9वी. विषय राज्यशास्त्र. पाठ 3. भारताची सुरक्षा व्यवस्था. प्रश्न पहिला. दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. 1. भारताचे रिकामी जागा हे सर्व संरक्षण दलाचे सरसेनापती असतात. अ. प्रधानमंत्री, ब. राष्ट्रपती, क. संरक्षण मंत्री, ड. राज्यपाल. भारताचे राष्ट्रपती हे सर्व संरक्षण दलाचे सरसेनापती असतात. 2. भारताच्या सागरी किनाऱ्याच्या रक्षणाची जबाबदारी असणारे दल. अ. भूदल, ब. तटरक्षक दल, क. सीमा सुरक्षा दल, ड. जलद कृती दल. भारताच्या सागरी किनाऱ्याच्या रक्षणाची जबाबदारी असणारे दल तटरक्षक दल. 3. विद्यार्थ्यांमध्ये शिस्त व लष्करी शिक्षणाची आवड निर्माण करण्यासाठी रिकामी जागाची स्थापना करण्यात आली. अ. BSF, ब. CRPF, क. NCC, ड. RAF. विद्यार्थ्यांमध्ये शिस्त व लष्करी शिक्षणाची आवड निर्माण करण्यासाठी NCC ची स्थापना करण्यात आली. प्रश्न दुसरा. पुढील विधाने चूक की बरोबर ते सकारण स्पष्ट करा. 1. मानवी सुरक्षिततेसाठी दहशतवाद नष्ट करणे आवश्यक आहे. हे विधान बरोबर आहे. मानवी सुरक्षेला असणारे सर्वात मोठे आव्हान म्हणजे दहशतवाद. दहशतवादाचे लक्ष्य सामान्य निरपराध माणसे असतात. त्यांच्या मनात दहशत किंवा भीती निर्माण करून त्यांच्यामध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण करणे हा दहशतवादाचा हेतू असतो. त्यामुळे मानवी सुरक्षेसाठी दहशतवाद नष्ट करणे आवश्यक आहे. 2. प्रत्येक राष्ट्र स्वतःसाठी भक्कम सुरक्षा व्यवस्था निर्माण करते. हे विधान बरोबर आहे. कोणत्याही राष्ट्राला आपल्या सार्वभौमत्वाचे आणि अस्तित्वाचे रक्षण करणे आवश्यक असते व ते त्यांचे पहिले कर्तव्य असते. राष्ट्रात सीमावाद, पाणी वाटपावरून वाद असे तंटे चालू असतात. अशा वेळी परस्पर विरोधी हितसंबंध निर्माण होऊन आक्रमक राष्ट्रे दुसऱ्या राष्ट्रावर स्वारी करतात. अशा परिस्थितीला तोंड देण्यासाठी म्हणून प्रत्येक राष्ट्र स्वतःसाठी भक्कम सुरक्षा व्यवस्था निर्माण करते. 3. भारत आणि पाकिस्तान यांच्यात कोणतेच वादग्रस्त प्रश्न नाहीत. हे विधान चूक आहे. काश्मीर प्रश्नावरून भारत व पाकिस्तानमध्ये आणखीनही वाद आहे. सिंधू नदी पाणी वाटपाबाबत भारत व पाकिस्तान यांच्यात अनेक वर्षांपासून तंटा चालू आहे. त्यामुळे भारत व पाकिस्तान यांच्यात सीमावादासारखे अनेक वादग्रस्त प्रश्न आहेत. प्रश्न 3. टिपा लिहा. 1. जलद कृती दलाचे कार्य. भारतातील संरक्षण दलांना मदत करण्यासाठी जी दले उभारलेली असतात त्यांना निमलष्करी दले म्हणतात. संरक्षण दलांना सहाय्य करणे हे त्यांचे मुख्य काम असते. त्यातच जलद कृती दलाचा समावेश होतो. बॉम्बस्फोट, दंगे अशा स्फोटक परिस्थितीत सापडलेल्या
निरपराध जनतेला मदत करणे, देशाच्या सुरक्षेला धोका निर्माण झाल्यास अशा परिस्थितीत वेगवान हालचाली करून जनजीवन सुरळीत करणे इत्यादी कामे जलद कृती दल करते. 2. मानवी सुरक्षा. राष्ट्रीय सुरक्षा म्हणजे केवळ देशाची सुरक्षा नव्हे, तर देशात राहणाऱ्या माणसांची सुरक्षा. हा नवा विचार शीतयुद्धानंतर पुढे आला. मानवी सुरक्षेत निरक्षरता, दारिद्र्य, अंधश्रद्धा, मागासलेपणा दूर करून सर्वांना सन्मानाने जगण्यास योग्य अशी परिस्थिती निर्माण करणे याचाही समावेश होतो. अल्पसंख्याक व दुर्बलांचे रक्षण ही बाबही मानवी सुरक्षेत समाविष्ट असते. मानवी सुरक्षेत माणसांचे सर्व प्रकारच्या धोक्यांपासून संरक्षण करणे ही बाबही विचारात घेतली जाते. 3. गृहरक्षक दल. स्वातंत्र्यपूर्व काळात गृहरक्षक दल ही संघटना स्थापन करण्यात आली. गृहरक्षक दलात सहभागी होऊन नागरिक देशाच्या संरक्षणास सहाय्यभूत ठरू शकतात. 20 ते 35 वर्षे वयोगटातील कोणत्याही स्त्री-पुरुष नागरिकांस या दलात भरती होता येते. पोलिसांच्या बरोबरीने सार्वजनिक सुरक्षितता राखणे, दंगल व बंद या काळात दूध, पाणी इत्यादी जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा करणे, वाहतुकीची व्यवस्था करणे, भूकंप, पूर अशा नैसर्गिक आपत्तींच्या वेळी लोकांना मदत करणे इत्यादी कामे या दलास पार पाडावी लागतात. प्रश्न 4. आपले मत व्यक्त करा. 1. भारताच्या सुरक्षा व्यवस्थेशी संबंधित कोणत्या दलात सहभागी व्हायला तुम्हाला आवडेल, का? भारताच्या सुरक्षा व्यवस्थेशी संबंधित गृहरक्षक दलात सहभागी व्हायला मला आवडेल, कारण या दलात सहभागी होण्यासाठी जास्त अटी किंवा नियम नसतात. या दलात सहभागी होऊन मला पोलिसांच्या बरोबरीने सार्वजनिक सुरक्षितता राखणे, दंगल व बंद या काळात दूध, पाणी इत्यादी जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा करणे, वाहतुकीची व्यवस्था करणे, भूकंप, पूर अशा नैसर्गिक आपत्तींच्या वेळी लोकांना मदत करणे इत्यादी कामे सहज पार पाडता येतील. मला या दलात सहभागी होऊन माझा आवडता व्यवसाय किंवा नोकरी करता करता देशाच्या संरक्षण कार्यात प्रत्यक्ष सहभागी होता येईल. 2. शांततेसाठी अणुशक्ती या धोरणाविषयी तुमचे मत व्यक्त करा. अणुशक्तीचा शांततेसाठी आणि विघातक कारणांसाठी असा दोन्ही प्रकारे उपयोग होतो, पण भारताने शांततेसाठी अणुशक्ती हे धोरण स्वीकारले आहे. अणुशक्तीचा वीज निर्मिती, संशोधन अशा विकास कामांसाठी उपयोग होत आहे. त्यामुळे मानवाचा विकास होत आहे. मानवी जीवन सुरक्षित व भयमुक्त होत आहे. अण्वस्त्रे नष्ट झाल्यास मानवात असुरक्षिततेची भावना निर्माण होते. म्हणूनच शांततेसाठी अणुशक्ती हे भारताने स्वीकारलेले धोरण मानवी सुरक्षिततेसाठी चांगले व योग्यच आहे असे मला वाटते. प्रश्न 5. थोडक्यात उत्तरे लिहा. 1. राष्ट्राच्या सुरक्षेला कोणत्या बाबींपासून धोका निर्माण होतो? राष्ट्राच्या सुरक्षेला खालील बाबींपासून धोका निर्माण होतो. 1. राष्ट्राच्या सार्वभौमत्वाला आव्हान दिल्यास. 2. दुसऱ्या राष्ट्राने आक्रमण केल्यास. 3. धर्म, प्रादेशिकता इत्यादी कारणावरून देशांतर्गत बंड निर्माण झाल्यास. 4. देशात दहशतवाद वाढल्यास. 2.
सीमा सुरक्षा दलाची कार्य लिहा. सीमा सुरक्षा दल खालील कार्य करते. 1. देशाच्या सीमांचे शत्रूपासून संरक्षण करणे. 2. सीमा भागात होणारी तस्करी रोखणे. 3. सीमेवर गस्त घालणे. 4. सीमेजवळच्या भागात राहणाऱ्या नागरिकांच्या मनात सुरक्षिततेची भावना निर्माण करणे. 3. मानवी सुरक्षा म्हणजे काय? देशातील माणूस केंद्रस्थानी ठेवून केलेला सुरक्षेचा विचार म्हणजे मानवी सुरक्षा होय. मानवी सुरक्षेत माणसांचे सर्व धोक्यांपासून संरक्षण करून त्यांना शिक्षण, आरोग्य आणि विकासाच्या संधी देणे अपेक्षित आहे. निरक्षरता, दारिद्र्य, अंधश्रद्धा व मागासलेपणा दूर करून सर्वांना सन्मानाने जगण्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण करणे ही बाब मानवी सुरक्षेत समाविष्ट होते. अल्पसंख्य व दुर्बल गटांच्या हक्कांचे संरक्षणही मानवी सुरक्षेसाठी आवश्यक आहे. प्रश्न 6. दिलेल्या सूचनेनुसार कृती करा. 1. सुरक्षा दलांविषयीचा पुढील तक्ता पूर्ण करा. सुरक्षा दलाचे नाव, कार्ये, प्रमुख, सध्या कार्यरत प्रमुखाचे नाव. सुरक्षा दलाचे नाव. भूदल. कार्य भारताच्या भौगोलिक सीमांचे रक्षण करणे. प्रमुख जनरल. सध्या कार्यरत प्रमुखाचे नाव बिपिन रावत. सुरक्षा दलाचे नाव. नौदल. कार्य भारताच्या सागरी सीमांचे रक्षण करणे. प्रमुख ॲडमिरल. सध्या कार्यरत प्रमुखाचे नाव करमबीर सिंह. सुरक्षा दलाचे नाव. वायुदल. कार्य भारताच्या हवाई सीमा व अवकाशाचे रक्षण करणे. प्रमुख एअर चीफ मार्शल. सध्या कार्यरत प्रमुखाचे नाव बिरेंद्रसिंह धनोआ. 2. भारताच्या सुरक्षेपुढील आव्हाने पुढील संकल्पना चित्राच्या साहाय्याने दाखवा. सुरक्षा व्यवस्थेपुढील आव्हाने. दहशतवाद. भारत-चीन यांच्यातील तणाव. पाकिस्तानचे आव्हान. अंतर्गत हिंसक चळवळी. तुमच्या लाईक आणि कमेंट्स मला आणखी व्हिडिओ तयार करण्यास प्रोत्साहन देत असतात. त्यामुळे लाईक आणि कमेंट्स करण्यास विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत